हे आपल्याला रुची असते, तो विषय आपण विषय न करता समजून घेऊ शकतो, कारण तो लक्ष एक शकतो पटकन. आता इथे कृष्ण अर्जुनाला विचारतात की तुला समजलं का, खरं तर आता परमात्मा म्हणून ते प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत, आणि कोणी लक्षपूर्वक भगवद्गीता सांगण्याचा उद्देश काय आहे की जो हे ज्ञान ऐकेल ज्ञान नष्ट व्हावं. आणि या प्रश्नामागे काय अभिप्रेत आहे की ज्ञान पूर्णपणे समजलं नसेल तरच सांगेल. भगवद्गीतेचा मूळ उद्देश काय आहे की कार्य करावं, म्हणजे कुठल्या चेतनेने करावं. हा आता अनेकदा कृष्ण सांगतात बघा, कोणी क्षत्रिय असेल किंवा कोणी ब्राह्मण असेल त्याने आपलं कार्य हे निष्काम भावनेने केलं. अर्जुनाने आणि अर्जुनाने आपल्या सर्वांनीच कुठे चेतनेतून कार्य केली पाहिजेत हे महत्वाचं आहे. हा भगवद्गीतेचा उद्देश आहे. आणि हा समजेल तर भगवद्गीता परत समजून घेणं आवश्यक आहे. पण कर्म किंवा कार्य ही बंधनाचं कारण असतात. जेव्हा ती कृष्णांच्या करतो तेव्हा ती मोक्षदायक होतात. आणि हे समजणं आवश्यक की कुठली कर्म ही बंधनकारक आहेत, कुठली मोक्षदायक आहेत. कर्म म्हणजे तेच आहे, कुठल्याकडे आपण कार्य करतो ते ते बंधनाचं मग कारण बनतं. आणि हाच उद्देश आहे असं समजूया आपण. आता कृष्ण हे अर्जुनला लागून उपदेश देत होते, त्यामुळे त्यांना गीता व्यवस्थितपणे समजून सांगितली त्याला. आणि आता कृष्णांना हे जाणून घेणं आवश्यक आहे की कुठला एखादा भाग किंवा काही समजलं नसेल तरी ते कृष्ण अर्जुनालाच सांगायला तयार होते. आता वास्तविकपणे कृष्णांकडून किंवा कृष्णांच्या एखाद्याकडून जो भगवद्गीता करतो त्याचं अज्ञान दूर होतं. अज्ञान कुठलं? शरीर. आता बघा, आपल्याला सर्वसामान्य माणसाला हा अभिमान असतो की माझ्या मी सर्व काही जाण, म्हणजे खरं तर मला हेच माहिती मी शरीर नसून मी आत्मा आहे, तर वास्तविकपणे ज्ञान नाहीये. जसा जो शोक होता, दुःख, की हे माझे नातेवाईक आहे, माझे स्वजन आहे, ज्ञानावर आधारित नव्हता. मी देह आहे यात तो आधारित होता. आणि त्यामुळे जे अर्जुनाच्या बाबतीत आपल्या सर्वांच्या बाबतीतही आहे. आपण आपल्या नातेवाईकांच्या सुखामध्ये सुख, दुःखामध्ये दुःख याने म्हणजे काय म्हणतात तो प्रभावित होत असतो. आणि म्हणजे भगवद्गीता समजून घेतल्यानंतर आपल्याला काही असंवेदनशील बना असं सांगितलेलं नाही, असा अजिबात अर्थ घ्यायचा नाहीये. जर आपण आपली कर्तव्य करीत असताना आम्ही शरीर आहे या एकाच आधारावर करीत असू ना तर ते अज्ञान आहे असं सांगितलंय. बघा, आता काही लोकांना कथा कादंबऱ्या इत्यादी वाचण्याची खूप खूप आवड असते, आणि ती कथा वाचत असताना तो व्यक्ती अगदी एकरूप होतो, व्यग्रतेने ती पण ती कशी असते कादंबरी कथा, ही काही काळापूर्वी वाटते. पण भगवद्गीता हा ग्रंथ एखादा काळी यासारखा वाचायचा नाहीये. हे मनोरंजनाचं या व्यक्तीचं अज्ञान नव्हतं हा ग्रंथ वाचल्याने. कथा कादंबऱ्या वाचून कोणाची प्रगत होत नाही, पण ती खालावेच. पण जेव्हा भगवद्गीतेसारख्या ग्रंथाशी संपर्क येतो, तो शाश्वत ज्ञानाशी त्याचा परिचय होत असतो, तेव्हा अशा भौतिक विषयावर ह्या कादंबऱ्यामधला रस मात्र त्याचा मग निघून जातो कालांतराने. आणि आता या श्लोकामधून कृष्ण अच्युत असं संभवतोय. अच्युत म्हणजे काय की जे कृपा करायला नाही, म्हणजे ते करतातच कृपा. गीता हे जे ज्ञान आहे जे त्याच्या रोगाला नष्ट करते, ते सर्वांसाठी आहे. आणि कृष्णांचं शब्द सामर्थ्य बघा, त्यांचं आणि बघा, मनुष्य ऐकेल लाभ निश्चित होईल. आपण म्हणतो ना हरिनामाचं हे सामर्थ्य की ज्याच्या मुखी ते असेल अशुद्धता दूर करेल ते. तर अर्जुन म्हणतो की तुमच्यानेच मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. म्हणजे त्याला त्याचं जे वास्तविक आहे की मी कोण आहे समजलेला आहे. आता भौतिक दृष्टिकोनातून आपल्याला इथे विचार नाही करायचा. कृष्णांची कृपा म्हणजे केवळ धनसंपत्ती प्राप्त होणं, मोठा बंगला प्राप्त होणं, गाडी इत्यादी प्राप्त म्हणजेच कृष्णांचा अनुग्रह असं नाही. कृष्णांची कृपा म्हणजे आपल्याला स्मरण होणं की आपल्या कृष्णांचा शाश्वत संबंध काय आहे, म्हणजेच आपण सेवा करून मग सुखी होऊ शकतो, भोग करून होणार नाही हे समजून कृष्णांची कृपा. आता अन्यथा या भोगामध्ये किती ऐश्वर्य जरी प्राप्त झाली तरी जीव सुखी होत नाही. तर अर्जुनाने बघा दुसऱ्या अध्यायातला जो 7वा ज्याच्यामध्ये त्याने
कृष्णांची घेतली होती की मी शिष्य म्हणून तुमचा स्वीकार करतोय, मी गुरु म्हणून स्वीकार करतो आहे आणि माझ्यासाठी निश्चितपणे श्रेय आहे ते मला सांगाल का, अशी त्यांना विनंती केली. तर आला समजलं आहे की त्याचं कल्याण हे भगवंत सांगण्याप्रमाणे वागून त्याप्रमाणे त्या चेतिक कर्म करणं, त्यांची सेवा करणं मध्येच त्याचं आहे, असा अर्थ घ्यायचा आहे. म्हणून ते म्हटलेलं आहे की माझा मोह नष्ट झाला. म्हणजे मी उत्तम आहे हे मानून कारण म्हणजे मोह नष्ट होणं. वैकुंठ लोक आहे, गोलोक आहे, जे आध्यात्मिक जग आपण म्हणतो, तिथे सर्वजण या चेतनेत कार्य करत असतात, भगवंतांच्या सेवेत कार्य करत असतात. तर जर का कोणी व्यक्ती आता भौतिक जगात राहूनही कृष्णांच्या सेवेमध्ये कार्य करत असेल तर समजलं पाहिजे त्याचाही मोह नष्ट झाला. नष्टो मोह आलेला आहे, मी देह नसून, मी शरीर नसून मी आत्मा आहे, या ज्ञानाचं त्याला आता समज आलेला अष्टमोह. आता आपण 74वा बघू. हरे कृष्ण. वाचता माताजी तुम्ही? हो, वाचते. हा. हरे कृष्ण. संजय उवाच इत्यहं वासुदेवस्य पार्थस्य च आत्मनः संवादम् इमं संवाद अश्रौषम् अद्भुतं रोमक्षणम्. संजय 75 म्हणाला, पण वाचा माताजी. ह्याच्या नंतर पत्र. 75 आहे. हा 75 एकत्र वाचू का? एकत्र. हो हो. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत आणि रोमांचकारी आहे. हरे कृष्ण. पंचात व्यासप्रसादात् श्रुत्वा एतद् गुह्यमहं परं योगं योगेश्वरात् कृष्णात् साक्षात् यतः स्वयं. हरे कृष्ण. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा इथे संजय बोलतोय आणि धृतराष्ट्राकडे बोलतो की वसुदेव म्हणजे कोण? कृष्ण आणि पार्थ म्हणजे अर्जुन, या दोन्ही महात्म्यांमधला संवाद अद्भुत होता. आणि संजय हे म्हणतो की हा पवित्र संवाद ऐकण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. आता इथे संजय म्हणतोय की माझे गुरु व्यासदेव या आशीर्वाद मला प्राप्त झाले, युद्धभूमीवर आहे याचं वर्णन करून मी तुम्हाला सांगू शकलो. आता व्यासदेव हे आपल्याला माहितीये संजयाचे गुरु होते आणि देवांच्या कृपेनेच तो भगवान जाणू पण शकला. तर आणि अध्यात्म गुरूंची कृपा असल्याशिवाय आपण कृष्ण जाणू शकत. कालच्या भागामध्ये आपण हे समजून घेतलं की कृष्णांकडे परस्पर पोचणं म्हणजे माध्यम हे शक्य नाही. कृष्णा व्यवस्था केली आहे, शरणागती आपल्याला घ्यावीच लागेल, त्यांच्या माध्यमातूनच आपण कृष्णापर्यंत पोहोचू शकतो. तर गुरु शिष्य परंपरा ही कृष्णाची व्यवस्था आहे ज्याद्वारे गुरूंच्या माध्यमातून भगवंताला जाणता येणं शक्य होतं. तर अर्जुनाने कृष्णांनाच गुरु मानलेला आहे आणि त्यांच्याकडून भगवद्गीतेचा उपदेश श्रवण केला. पण संजयलाही व्यासदेव जे त्याचे आत्मिक गुरु आहेत त्यांच्या कृपेमुळे श्रीकृष्णांचं कडून श्रवण तोही करू शकला. तर इथे या प्रभुपाद तात्पर्यामध्ये सांगतात की श्रीकृष्णांकडून साक्षात करणे आणि श्री व्यासदेव यांच्या प्रमाणित गुरूंकडून उपदेश श्रवण करणे यात मिळत नाही. म्हणजे लाभ हा तोच मिळणार आहे, अज्ञान हे नष्ट होच आहे. तर आध्यात्मिक गुरु हा श्री व्यासदेवांचा प्रतिनिधी आणि म्हणून वैदिक पद्धतीप्रमाणे गुरूंच्या जन्मतिथीला ते शिष्य व्यासपूजेचं आयोजन करतात. तुम्ही ऐकलं असेल बघा, हो. इस्कॉन मध्ये व्यासपूजा आहे. तर त्याचं हे महत्व आहे. त्यांची जन्म पौर्णिमेचा जो उत्सव असतो तोही व्यासदेवांना समर्पित आहे. व्यास पौर्णिमा असंच म्हटलं जातं आणि हा त्यांचा जन्मदिवस किंवा ज्या दिवशी त्यांनी वेद असा हा दिवस मानला गेलेला आहे. आता 77 हा एकत्र वाचूया माताजी हे दोन्ही. वाचते. हा. राजन. हरे कृष्ण. राजन संस्मृत्य संवाद इममद्भुतम् केशवार्जुनयोः पुण्यं ऋष्या च मुहुर्मुहुः. संस्मृत्य
रूपम अत्यद्भुतम हरे, विस्मयो मे महान राजन, हृष्यामि च पुनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्रांचे वारंवार स्मरण होऊन ते क्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हे राजन, भगवान श्रीकृष्णाचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होते. कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे संजय धृतराष्ट्राला म्हणते की केवळ हा आहे कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला हा पवित्र संवादाचं संस्मृत्य म्हणजे काय तर स्मरण करून मला पुन्हा पुन्हा आनंद होत आहे म्हणून म्हटलेलं आहे मुहुमुहु. मुहुमुहु म्हणजे पुन्हा पुन्हा परमानंद. बघा हे की या संवादाचं श्रवण करून मन बुद्धिमान होतो, त्याचे सर्व संशय निघून जातात, त्याचं खरं हित त्यामध्ये आहे हे त्याला स्पष्ट होतं आणि कृष्ण भावनेचा स्वीकार केल्याने वर्तच नाही तर भविष्यातही त्याला आनंदच प्राप्त होतो. आणि श्री व्यासदेवाने संजयलाही कृष्णांचं अद्भुत रूप जे त्यांनी प्रगलं होतं विश्व त्या अद्भुत रूपाचं दर्शन त्याला लागलं. आणि खरं तर हे रूप कृष्णांनी अर्जुनासाठी प्रगट केलं होतं. रूप अर्जुनाच्या समोर प्रगट केलं तेव्हा कृष्णांच्या इतर महान भक्तांनाही या रूपाचं दर्शन झालं आणि त्यामध्ये श्री व्यासदेव होते. श्री व्यास भगवंतांचा शक्त्यावेश अवतार असं मानलं. अवतार म्हणजे काही विशिष्ट कार्यासाठी कृष्णांच्या काही भक्तांना ते आपली शक्ती प्रदान करतात. जे होते यांचं खरं नाव कृष्ण द्वैपायन असं होतं आणि पण ते प्रसिद्ध मात्र झाले कसे वेद नावाने. तर व्यास म्हणजे काय तर विभागणं, वेद होते त्यांचं 4 विभागामध्ये त्यांनी हे केली काय म्हणतात ती विभागणी केली म्हणून मग त्यांना ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद त्यांना वेद व्यास म्हटलं जातं. तसंच ते महाभारत संकलन करता म्हटलं 18 पुराण त्यांनी लिहिली. ब्रह्मसूत्र ही सर्व कार्य करण्याची जी शक्ती प्रदान झाली त्यांना म्हणून त्यांना शक्त्यावेश अवतार असं म्हटलेलं आहे. तसे महान भगवत होते व्यासदेव आणि कृष्णांच्या कृपेत त्यांनाही विश्वरूपाचं दर्शन ते करू शकले आणि आपला शिष्य जो आहे त्यालाही हे रूप त्यांनी प्रगट केलं. आणि इथे संजय म्हणतोय की कृष्णांचं हे विस्मय आणि चारी दिशांना व्याप्त असं जे विश्वाचं स्मरण करून पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. कृष्ण हे अमर्याद आनंद रूप आहेत आणि आपल्यालाही असाच आनंद बघा आता भगवद्गीता ऐकताना किंवा त्याचं श्लोक कृष्णांच्या इतरही ज्या लीला आहेत त्या ऐकताना येतो. तर भगवद्गीतेचे श्लोक श्रवण म्हणत असताना हा जो आपल्याला अर्थ समजतो त्यातला अर्थ समजल्यावरती बघा आपल्याला खूप किंवा एक प्रकारचं समाधान मिळतं आणि हा आनंद घेऊन वारंवार आपण इथे येत असतो ज्याचं आता वर्णन इथे संजय धृतराष्ट्राला सांगतोय की मलाही पुन्हा आनंद होतो आहे. आपण शेवटचा श्लोक बघूया. 77 ना आता नाही 76 77 झाले. तर आपण एकत्र वागले. हा आता 78वा श्लोक म्हणू. हा म्हणजे हो, तुम्ही चालेल. पण म्हणा, हा माताजी पण म्हणतील. हो. म्हणा माताजी. योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो ध्रुवा नीतिर्मतिर्मम. तीनदा म्हणतात ना. हो. हा तीनदा. आता योजना यत्र माताजी तुम्ही. योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्जयोर्भूवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण. आता अनुवाद वाचूया. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहे तेथे निश्चितच ऐश्वर्य, बीज, सामान्य सामर्थ्य ती आहे हे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याचं तात्पर्य वाचायचं का माताजी आपण? हो, वाचूया. हा हा वाचा. हा वाचू का मी का हो. ताजी वाचतायत? हा काय वाच. तात्पर्य. भगवद्गीतेचा प्रारंभ धृतराष्ट्राच्या विचारणे झाला.
भीष्म, द्रोण आणि कर्ण आदी महान योद्ध्यांच्या सहाय्यामुळे आपले पुत्र युद्धामध्ये अशी त्याला आशा होत, आपल्या पक्षाचा विजय होणार अशी त्याला आशा होती. परंतु युद्धभूमीवरील परिस्थितीचे वर्णन केले तर संजय राजाला म्हणाला की तुम्ही विजय आशा करीत आहात, परंतु माझे मत असे आहे की ज्या ठिकाणी कृष्ण आणि अर्जुन उपस्थित आहेत तेथे सर्व भाग्य असते. त्याने निश्चितपणे स्पष्ट केले की धृतराष्ट्र आपल्या पक्षाच्या विजयाची अपेक्षा करू शकत नाही. अर्जुनाच्या पक्षाचा विजय निश्चित होता, कारण श्रीकृष्ण या पक्षामध्ये उपस्थित होते. श्रीकृष्णांनी अर्जुनचे सारथ्य स्वीकारणे हे ऐश्वर्याचेच एक प्रतीक आहे. कृष्ण हे सर्व ऐश्वर्य परिपूर्ण आणि वैराग्य हे त्यापैकीच एक आहे. अशा वैराग्याची अनेक उदाहरणे आहेत. कारण वैराग्याचेही वास्तविकपणे युद्ध हे दुर्योधन आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये होते. अर्जुन हा आपला थोर बंधू युधिष्ठिर यांच्यावर युद्ध करीत होता. श्रीकृष्ण अर्जुन हे युधिष्ठिराच्या बाजूने असल्यामुळे युधिष्ठिराचा विजय निश्चित होता. जगावरती कोण राज्य करणार याचा युद्धामुळे निर्णय होणार होता. जगाची सत्ता ही युधिष्ठिरांकडे जाईल अशी संजयाने भविष्यवाणी केली. या ठिकाणी असेही म्हटले आहे की युधिष्ठिरांनी युद्धामध्ये विजय प्राप्त केल्यावर राज्याची अधिकाधिक भरभराट, कारण पुण्यवान आणि धर्मनिष्ठच होता असे नव्हे, तर तो दृढ सदाचारीही होता. त्याने आपल्या आयुष्यात कधीही असत्य भाषण केले नाही. अनेक अल्पबुद्धी लोकांना वाटते की भगवद्गीता म्हणजे युद्धभूमीवरती घडलेली दोन मित्रांमधील केवळ एक चर्चा आहे. तथापि असे पुस्तक शास्त्र म्हणून प्रमाणित होऊ शकत नाही. काही जण विरोध दर्शवतील की अर्जुनाला युद्ध करण्यास श्रीकृष्णांनीच उद्युक्त केले आणि असे युद्ध हे अनैतिकच होते. परंतु वस्तुस्थिती ही आहे की भगवद्गीता म्हणजे नैतिकतेचा सर्वश्रेष्ठ उपदेश आहे. सर्वश्रेष्ठ नैतिकता ही 9व्या अध्यायातील 34व्या श्लोकामध्ये सांगण्यात आलेली आहे. मन्मना भव मद्भक्त. मनुष्याने कृष्ण भक्त बनणे आवश्यक आहे आणि श्रीकृष्णांना शरण जाणे हेच सर्व धर्माचे सार आहे. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकम शरणं व्रज. भगवद्गीतेतील उपदेश म्हणजे सर्वोच्च सर्वश्रेष्ठ धर्म आणि सर्वश्रेष्ठ नैतिकतेचा मार्ग आहे. इतर सर्व मार्ग हे शुद्धीकरण करण्यासाठी आणि या मार्गाप्रत उन्नती करण्यासाठी असतील. गीतेतील शेवटचा उपदेश म्हणजे धर्म आणि नैतिकतेचा अंतिम उपदेश होय, व तो म्हणजे श्रीकृष्णांना शरण जाणे होय. 18व्या अध्यायाचा हाच निर्णय आहे. भगवद्गीतेवरून आपण जाणू शकतो की आत्मसाक्षात्काराकरिता ज्ञान आणि ध्यान हेही मार्ग आहेत, परंतु श्रीकृष्णांना शरण जाणे ही परमोच्च संसिद्धी आहे. भगवद्गीतेचे हेच सार आहे. विविध कर्मविधींना आणि वर्णाश्रम पद्धतीला अनुसरून असणारा नियामक तत्वाचा मार्ग हा ज्ञानाचा गुह्य मार्ग असू शकेल, परंतु जरी गृहस्थ आहेत तरी धार्मिक कर्मकांडे, ध्यान आणि ज्ञानाचे अनुशीलन ही त्यापेक्षा अधिक गुह्य आहेत. आणि परिपूर्ण कृष्ण भावनामय भक्तीद्वारे श्रीकृष्णांना शरण जाणे हे परमगुह्य ज्ञान आहे. हेच 18व्या अध्यायाचे सार आहे. भगवद्गीतेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे गीतेमध्ये परमसत्य म्हणून प्रतिपादन केलेले आहे. भगवान श्रीकृष्ण हेच परमसत्य. परमसत्याची अनुभूती ही निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण या 3 रूपांमध्ये होते. परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान म्हणजेच श्रीकृष्णांचे परिपूर्ण ज्ञान होय. मनुष्याने जर श्रीकृष्णांचे ज्ञान प्राप्त केले तर त्याच्यासाठी ज्ञानाचे इतर सर्व विभाग हे आंशिक ज्ञानाप्रमाणेच आहेत. श्रीकृष्ण हे दिव्य आहेत,
कारण ते सदैव आपल्या अंतरंगा शक्तीमध्ये स्थित असतात. जीव हे त्यांच्या शक्तीपासून प्रकट होतात आणि त्यांचे वर्गीकरण नित्यबद्ध आणि नित्यमुक्त या दोन वर्गांमध्ये करण्यात येते. असे जीव असंख्य आहेत आणि ते श्रीकृष्णांचे अंश आहेत. भौतिक शक्ती ही 24 तत्वांमध्ये प्रकट होते. शाश्वत कालतत्वामुळे सृष्टी प्रकट होते आणि बहिरंगा शक्तीद्वारे हिची निर्मिती आणि प्रलय होतो. ही प्राकृतिक सृष्टी सतत प्रकट आणि अप्रकट होत असते. भगवद्गीतेमध्ये ईश्वर, प्रकृती, जीव, शाश्वत काल आणि कर्म या 5 मुख्य विषयांची चर्चा करण्यात आली आहे. ही सर्व तत्वे भगवान श्रीकृष्णांच्या अधीन आहेत. परमसत्याच्या सर्व संकल्पना, निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि इतर कोणतीही दिव्यत्वाची संकल्पना ही भगवंतांच्या ज्ञानामध्ये अंतर्भूत होते. वरकरणी जरी भगवान, जीव, भौतिक प्रकृती आणि काल हे भिन्न प्रतीत होत असले तरी यापैकी कोणतेही तत्व परमसत्यापासून अलग नाही. परंतु परमसत्य हे सर्वांपासून सदैव भिन्न असते. अचिंत्य भेदाभेद तत्व हे श्री चैतन्य महाप्रभूंचे तत्वज्ञान आहे. हे तत्वज्ञान म्हणजे परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान होय. जीवात्मा आपल्या स्वरूप स्थितीत विशुद्ध असतो. तो परमात्म्याच्या एका अणुप्रमाणे असतो. अशा रीतीने भगवान श्रीकृष्णांची तुलना ही सूर्याशी, तर जीवांची तुलना ही सूर्यप्रकाशाबरोबर करता येईल. जीव हे श्रीकृष्णांची तटस्था शक्ती असल्यामुळे त्यांच्यामध्ये बहिरंगा शक्ती अथवा अंतरंगा शक्तीच्या संपर्कात येण्याची प्रवृत्ती असते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जीव हे भगवंतांच्या दोन्ही शक्तींच्या मध्ये स्थित आहेत आणि जीव हे पराप्रकृती स्वरूप असल्यामुळे त्यांना आंशिक स्वातंत्र्य असते. या स्वातंत्र्याचा सदुपयोग केल्याने तो प्रत्यक्ष श्रीकृष्णांच्या आदेशांच्या अंतर्गत वास करतो. याप्रमाणे तो आल्हाददायी अंतरंगा शक्तींमध्ये आपली स्वरूपस्थिती प्राप्त करतो. या प्रकारे भगवद्गीतेच्या मोक्ष संन्यास योग या 18व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा भगवद्गीतेचा अंतिम श्लोक आहे. यत्र म्हणजे काय, तर जेथे योगेश्वर, यत्र योगेश्वर म्हटलेलं. योगेश्वर म्हणजे योगाचे ईश्वर कृष्ण, म्हणजे जिथे कृष्ण असतात. मग यत्र पार्थो धनुर्धरः म्हणजे जिथे गांडीवधारी पार्थ अर्जुन असतो. तत्र श्री विजयो भूती. श्री म्हणजे काय, लक्ष्मी. विजयभूती म्हणजे विभूती म्हणूया, ऐश्वर्य किंवा त्यांची शक्ती असते. ध्रुवानीती म्हणजे काय, ध्रुव म्हणजे दृढता आणि नीती म्हणजे सदाचार. आणि मतिर्मम असे माझी मती आहे, असं हा संजय सांगतोय, भगवद्गीतेचा निष्कर्ष सांगतोय. आता याआधी संजयने आपला अनुभव धृतराष्ट्राला सांगितला होता बघा, की कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला हा पवित्र संवाद त्याने ऐकला आणि तो ऐकून त्याला अत्यंत आनंद झालेला आहे. आणि आता या श्लोकात तो निष्कर्ष देतोय धृतराष्ट्राला. धृतराष्ट्राला वाटत असतं की त्याचे पुत्र म्हणजे कौरव हे युद्ध जिंकतील, आणि आता तशी काहीच शक्यता नाहीये, कारण ज्या बाजूने सर्व जीवांचे स्वामी कृष्ण आहेत, योगेश्वर आहेत. योगेश्वर असा जो वर्णन केलेला आहे म्हणजे काय, की ज्याचा संबंध योग म्हणजे ईश्वर म्हणून सर्व जीवांशी आहे. तसंच योगांनी जाणून घेण्या योग्य कोण आहेत, तर योगेश्वर, म्हणून त्यांना योगेश्वर असं संबोधलेलं आहे. आणि अर्थातच जिथे अर्जुन आहे त्यांचा विजय हा निश्चित आहे. तर गीतेचा प्रारंभ बघा, जो पहिला श्लोक होता तो धृतराष्ट्राच्या चौकशीने झाला होता. तिथे तो संजयला विचारत होता की युद्धस्थळी जमलेले माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करत आहेत. तर धृतराष्ट्राला ही अशी आशा होती की माझे पुत्र विजयी होतील या युद्धामध्ये. पण इथे जसं की इथे योगेश्वर कृष्ण आहे, धनुर्धारी अर्जुन जिथे आहे, तिथे मात्र त्या बाजूचा विजय निश्चित आहे. आता बघा, भगवंत तर सर्व व्याप्त आहेत, पण जिथे त्यांचे भक्त असतात,
जे भक्त त्यांचं कीर्तन करतात, तिथे भगवंत आपल्या भक्तांच्या सोबत असतातच. अर्जुन जो भक्त आहे कृष्णांचा, त्याने युद्ध जिंकावं म्हणून त्याच्या रथाचे ते सारथी बनले. म्हणजे कृष्णांचा हा संकल्प होता अर्जुनाने युद्ध जिंकावं किंवा पांडवच युद्ध जिंकतील असा. कारण कृष्णांचा एक गुण आहे बघा, सत्य संकल्प असा. म्हणजे अर्जुनाला विजय मिळेल म्हणून कृष्णांनी सर्व काही केलं. कृष्णांनीच तशी तशी बुद्धी सर्वांना दिली. कृष्ण नसते तर अर्जुन वाचू शकला नसता. तर या युद्धामध्ये अनेक लीला आहेत, आपण काही इथे त्या चर्चा करणार नाही आहोत. पण कृष्णांच्या मुळेच म्हणूया की अर्जुनाला विजय प्राप्त झालेला होता. तर गांडीव धनुष्यधारी धनुर्धर अर्जुन जो पृथेचा म्हणजे कुंतीचा पुत्र आहे, तसंच नरनारायण या अवतारामध्ये तो नर आहे. आणि तर अशा स्थानी जिथे भगवान श्रीकृष्ण आहेत, योगेश्वर धनुर्धारी अर्जुन आहे, तिथे श्री लक्ष्मी पण आहेच. आणि याचाच अर्थ असा आहे की पांडव युद्ध जिंकतील आणि युधिष्ठिर महाराज आता राजा बनतील. आता भूती भूती म्हणजे विभूती आपण म्हटलं, म्हणजे ऐश्वर की उत्तरोत्तर ही ऐश्वर्य वृद्धिंगत होती. मग ध्रुव नीती म्हणजे काय की तिथे न्यायाची प्रवृत्ती असेल, धर्म पालन होईल अशा राज्यामध्ये. अर्जुनाला शंका होती ना, वर्णसंकर उत्पन्न होतील युद्धामध्ये, अनेक लोक मृत्यू पावले तर. पण युधिष्ठिर महाराजांनी एवढ्या उत्तम प्रकारे राज्य केलं की कोणीही दूषित झालं नाही, कोणीही अधर्माच्या मार्गाने गेलं नाही. तसंच ध्रुव ध्रुव म्हणजे काय, दृढता किंवा अढळता. ध्रुवनीती म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा राज्यामध्ये धर्मपालनच करायचा, धर्माच्या स्थानावरती तो आढळ राहिला. जसं प्रभू रामचंद्रांचं रामराज्य होतं, तसंच महाराज युधिष्ठिरांचंही राज्य हे अशा प्रकारे होतं. तर आणि त्यांची उत्तरोत्तर म्हणजे प्रगतीच झाली. जसं युधिष्ठिर महाराजांनी 3 अश्वमेध यज्ञ केले, पण त्यांची कीर्ती मात्र 100 अश्वमेध करणाऱ्या इंद्रापेक्षाही अधिक होती असं भागवतम मध्ये म्हटलेलं आहे. हाच जो भगवद्गीतेचा जो उपदेश आहे, जो आपण 65वा श्लोक किंवा 34वा श्लोक आपण 2 वेळा जसं आलेला आहे म्हणतो, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू मामे वैश्यसी सत्यम ते हा प्रतिजाने प्रियोसी मे. आता हा इथे भगवद्गीता संपते आणि इथूनच पुढे भागवतम सुरू होतं. तर भागवतमचा जो पहिला श्लोक आहे, जन्मादस्य यतो तयादितरित चार्थेष्व अभिज्ञ स्वराट तेने ब्रह्मरुधाय आदिकवे मुह्यन्ति यत्सूरय. तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धामना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि. सत्यम परम धीमहि म्हणजे मी या परम सत्य श्रीकृष्णांचे ध्यान करतो. म्हणूनच असं म्हटलं जातं की भगवद्गीता समाप्त होते तिथून भागवतम सुरू होतं. आणि भगवद्गीतेचा निष्कर्ष काय आहे की भक्तियोग, मनमना भव मद्भक्त. कृष्ण म्हणतात माझे स्मरण कर, आणि तेच भक्तीमध्ये म्हणजे श्रीमद भागवतम मध्येही तेच सांगितलेलं आहे. आता अर्जुनाने आपल्या क्षत्रिय धर्माचं पालन करण्यासाठी युद्ध केलं. जे आता 4 वर्ण आणि आश्रमानुसार आपल्याला कर्म सांगितली आहे, ती हृदयाच्या शुद्धीकरणासाठी सांगितली आहेत भगवद्गीतेमध्ये. सामान्य जनतेसमोर एक आदर्श स्थापित व्हावा म्हणून युद्ध करणं हे एक नियत कर्तव्य आहे क्षत्रियासाठी. म्हणजे अर्जुनाने युद्ध का केलं हे आपल्याला समजायला पाहिजे, कारण क्षत्रिय म्हणून ते त्याचं नियत कर्म होतं. सगळ्यांनीच युद्ध केलं पाहिजे असं कृष्णांनी सांगितलेलं नाहीये. कृष्ण आधी म्हणालेले आहेत 8व्या अध्यायामध्ये, माम अनुस्मर युद्धच, माझं स्मरण करून युद्ध कर, कारण ते तुझं क्षत्रिय म्हणून कर्तव्य आहे. वैश्यासाठी व्यापार किंवा गोरक्षा वाणिज्य हे त्याचं नियत कर्तव्य आहे. म्हणजे माम अनुस्मर करत त्याने व्यापार केला पाहिजे, गोरक्षा केली पाहिजे, वाणिज्य केलं पाहिजे. ब्राह्मणाने माम अनुस्मर करीतच पठन पाठन केलं पाहिजे. शूद्र जो परिचर्या करतो त्यानेही कृष्णांचं स्मरण ठेवून ते कार्य केलं पाहिजे. म्हणजे अर्जुन क्षत्रिय होता म्हणून युद्ध करणं हे त्याचं नियत कर्तव्य होतं, आणि ते भगवंतांनी त्याला करायला सांगितलं. म्हणजे भगवद्गीतामध्ये जो युद्ध करण्याचा उपदेश आहे तो सगळ्यांनी युद्ध करावा असा चुकीचा अर्थ घ्यायचा नाही. ज्याचं ज्याचं जे जे नियत कर्तव्य आहे ते ते त्यांनी करायचं आणि करताना भगवंतांचं स्मरण ठेवायचं असं सांगितलंय. तर जेव्हा कोणी व्यक्ती भगवंतांकडे आपली चूक मान्य करतो, अनादिकालापासून मी तुमच्या विस्मरणात होतो, तुमच्यापासून अत्यंत दूर होतो, पण मी तुमचा सेवक आहे, तुमची सेवा करणं हा माझा धर्म आहे हे मान्य करतो, कारण त्याला हे ज्ञान प्राप्त होतं, तेव्हा भगवंत त्याने कितीही पाप का केलं असे ना त्याची शरणागती मान्य करतात. हाच 18व्या अध्यायाचा निष्कर्ष आहे.
73व्या श्लोकामध्ये अर्जुन म्हणतोय की नष्टो मोह स्मृतिर्लब्धा तत्प्रसादात अच्युत स्थितोस्मी कत संदेह करिष्ये वचनम तव. म्हणजे काय की माझा मोह नष्ट झाला आणि आता मी युद्ध करेन असं म्हणाला तो. आता बघा, खरं तर आता इथे अर्जुन करिष्ये वचनम तव म्हटलंय. मी युद्ध करेन असं म्हटलेलं नाही अर्जुनाने. तो म्हणाला की तुम्ही जसं म्हणाल तसं मी करेन. युद्ध करू नकोस म्हणालात तर मी करा, असं म्हणालात तर मी करणार नाही. युद्ध कर म्हणालात तर मी युद्ध करेन. म्हणून करिष्ये वचनम तव. हा शरणागत भक्त आहे जो कृष्णांना अनुकूल असंच कार्य करेल, जे कृष्णांना मान्य असेल तेच कार्य करेल. आणि जे भगवद्गीतेचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला हा उपदेश समजून येतो की कृष्ण हे परम पुरुषोत्तम साक्षात भगवान आहेत, ते सर्वश्रेष्ठ आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे. त्यांनी मला जे काही उपदेश दिलेला आहे, आदेश दिलेला आहे, त्याचं पालन करणं हेच माझं कर्तव्य आहे आणि या प्रकारेच मला नियत कर्तव्य पार पाडायचे. तर असा भक्त जो भगवंतांना समर्पित आहे, भगवंत त्यांचे सारथी पण बनले बघा इथे अर्जुनाचे. तर कृष्णांच्या षड ऐश्वर्यापैकी जे एक ऐश्वर्य आहे त्याग, सर्व काही त्यांच्याकडे आहे, पण तरीही ते वैराग्याचे ईश्वर आहेत आणि सर्वश्रेष्ठही आहेत, भगवान आहेत. म्हणजे सारथी जरी ते बनले तरी त्यांच्या श्रेष्ठतेमध्ये कुठे कमी येत नाही. म्हणजे आपल्या भक्ताच्या वात्सल्यापुढे कृष्ण त्यांच्यासाठी सर्व काही करतात, कारण भक्त ही भगवंतांच्यासाठी सर्व काही करत असतो. आणि त्यामुळे भक्ताच्या नावावरूनच कृष्णांची अनेक नावं आहेत बघा, जसं पार्थ सारथी, देवकी नंदन, यशोदानंदन. तर अशा प्रकारे भगवंत भक्ताच्या वरील प्रेमामुळे त्यांच्या नियंत्रणाखाली राहतात आणि या प्रेमामुळेच त्यांनी माता यशोदेकडून स्वतःला बांधून पण घेतलं होतं. नाहीतर भगवंतांना बंधनात कोण टाकेल, हा विचार करू आपण. तर तसंच इथे युद्धभूमीमध्ये अर्जुनाचा रथ भगवंतांनी चालवला. आता हा रथ जेव्हा युद्धभूमीवरती कृष्ण चालवत असत, तेव्हा मग तो रथ डावीकडे न्या किंवा तो उजवीकडे न्या, हे निर्देश अर्जुन त्यांना आपल्या पावलाचा स्पर्श करून देत असे. आता विचार करा, साक्षात भगवान, पण भगवंतांनी हे अचिंत्य वैराग्य एका भक्तासाठी दाखवलं. कोणी बघा आपल्याला असा पाय लावून काही सांगितलं तर आपली प्रतिक्रिया कशी असेल. आता युद्ध खरं तर हे दुर्योधन आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये होतं, आपण आता वाचलं. पण अर्जुन हा अर्जुनाचे ज्येष्ठ बंधू होते युधिष्ठिर, त्यांच्या बाजूने तो लढला. तसंच कृष्ण आणि अर्जुन हे युधिष्ठिराच्या बाजूने असल्याने युधिष्ठिर महाराजांचा विजय निश्चित होता. आणि युद्धामध्ये हा निर्णय होणार होता की हे सर्व राज्य कोणाला मिळणार. आणि संजयने ही आता भविष्यवाणी केली की सत्ता ही युधिष्ठिराच्या हातात जाईल. ही भविष्यवाणी संजयने केली की युद्धामध्ये विजय प्राप्त केल्यानंतर युधिष्ठिर महाराज उत्तरोत्तर समृद्धी प्राप्त करतील, कारण ते पुण्यात्मा होते, पवित्र आत्मा होते, नीतिवान होते, धर्मपरायण होते. आणि बघा आता केवळ 18 दिवसात कृष्णांनी हे संपूर्ण राज्य युधिष्ठिर महाराजांना बहाल केलं आणि त्यापूर्वी ते अज्ञातवासात होते. म्हणजे कृष्णांनी ठरवलं तर ते योग्यता बघून तशी शक्ती प्रदान करतात. तर भगवद्गीता हा दोन मित्रांमधला जरी संवाद असला, भगवंतांच्या मुखातून आलेली ही अमृतवाणी आहे. आणि जसं वेद हे भगवंतांच्या निश्वासातून आले तसं म्हणतात, तसंच भगवद्गीता हा ग्रंथ त्यासाठी सर्वश्रेष्ठ शास्त्र मानला जातो. हे मनुष्याने जीवन कसं जगावं आणि तर कृष्णांचा भक्त बनून जगावं, जे आपल्याला संदेश भगवद्गीतेचा आहे, मन्मना भव मद भक्तो. आणि कृष्णांची शरणागती म्हणजे सर्व धर्मां परित्यज्य माम एकम शरणम व्रज, हा जो भगवद्गीतेचा अंतिम संदेश आहे की कृष्णांना शरण जा आणि कृष्णांना आत्मसमर्पण करा. तर जसं बघा ट्रेन कशी दोन रुळांवरती चालते, तसेच हे आपल्या जीवनाला या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, कृष्ण भक्ती आणि आपली नियत कर्तव्य. हे दोन्ही एकत्रितपणे आपल्याला केलं पाहिजे. दोन्ही एकत्रितपणे करतच आपण गंतव्यस्थानापर्यंत पोहोचू शकतो. तर इथे आता आपला कृष्ण कृपेने आपण सर्वांनी मिळून हे भगवद्गीतेचं अध्ययन 18 अध्यायांचं पूर्ण केलं. आणि जसं आपण वर्गाला येत होतो आणि आपण काल म्हटलं की कृष्णांची कृपा होती, जे अंतिम कारण आहे कुठलंही कार्यसिद्धीत जाण्याचं, ते म्हणजे दैव, त्यांची इच्छा होती म्हणूनच हा प्रयत्न आपण पूर्ण करू शकलो. तुम्ही सर्वजण येत राहिलात, अभ्यास करायला मलाही त्यामुळे प्रोत्साहन मिळत गेलं. अन्वय माताजींचं मार्गदर्शन होतं, पूजा माताजींनी प्रोत्साहन मला दिलेलं होतं, त्यामुळे ही सेवा आपण पूर्ण करू शकलो. श्रीला प्रभुपाद यांनी लिहिलेल्या या ग्रंथाचं ज्ञान तुमच्याकडे पोहोचवण्याची जी ही सेवा होती, त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिली असेल तर क्षमा असावी. आणि अध्ययन वर्ग जरी समाप्त झाला असला तरी भगवद्गीतेचा अभ्यास हा आपल्याला बघा सतत करत राहायचा असतो. तर त्यामुळे भगवद्गीतेचा पहिला श्लोक आपण म्हणूया आणि मग आजचा वर्ग इथे थांबूया. तर मिनल माताजी, एकदा पहिला
श्लोक 1.1. हा. हो हो. हरे हं. कृष्ण. यत्र हा धृतरा श्री गणेश सॉरी श्री हा. परमात्मने नमः. प्रथमोऽध्यायः. अर्जुन विषादयोग. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. हरे कृष्ण. त्याचा अर्थ वाचू नको ना. हो, धृतराष्ट्र वाचा ना. म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? हरे कृष्ण. हरे